बस अरे हे काय भाऊ, इतकं कमी रासायनिक खत शेती सोडली आहेस का? शेती नाही, नादानपणा सोडतोय. मातीचं परीक्षण केलंय. आता तर भाऊ जितकं आवश्यक आहे तितकंच खत शेतात टाकू. हा शेतकऱ्यांनो, आजच आपल्या जिल्ह्याजवळच्या भूमी परीक्षण प्रयोगशाळेत मातीचं परीक्षण अवश्य करवा आणि मातीची पोषक तत्व, आर्द्रता व रोपांचा विकास बघता केवळ आवश्यकतेनुसारच पोषक तत्व घाला. आणि हो, मातीतलं गंधक, जस्त, बोरॉन सारख्या पोषक तत्वांविषयीही जाणून घ्या. खत आणि जैविक खताच्या योग्य उपयोगानं भूमीचा सकसपणा टिकवून ठेवा, उत्पादकता वाढवा, खर्च कमी करा आणि बहुमोल परकी चलन वाचवण्यातही सहकार्य करा. आणि हो, मंदगतीनं नायट्रोजन उपलब्ध करून देणारी खतं, जसं कडुलिंबयुक्त युरियाला प्राधान्य द्या आणि युरियाचा पानांवर शिडकाव करा. अरे वा, तू तर खरोखरी समजूतदार झालास रे. आणखी माहितीसाठी संपर्क करा जिल्हा कृषी अधिकारी किंवा शेतकरी कॉल सेंटर. नवतंत्रज्ञान सर्वांनाच आवडतं. मी पण आपल्या शेताची तयारी, पेरणी, नांगरणी, कापणी इत्यादीसाठी छोटी यंत्र आपल्या गरजेनुसार खरेदी केली. मी आपल्या शेतात यंत्र वापरली तर काम पटकन आणि सोपं झालं. शेतात यंत्राच्या वापरानंतर मला मिळालं भरपूर पीक आणि जास्त नफा. छोटी यंत्र तर आमची स्वतःची आहेत, पण मोठी यंत्र आम्ही समूह बनवून खरेदी केली. शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आपणही आधुनिक यंत्र आणि उपकरणांच्या खरेदीवर वित्तीय मदतीचा लाभ घ्या, आपलं उत्पन्न वाढवा आणि आनंद लुटा. झालं. मी ठरवलंय, मी तुला शेतीचा इंजिनियरच बनवणार. नवीन यंत्र, नवी उपकरणं आपल्या द्वारी आली. होईल यापासून बरसात पिकाची आणि सुखाची. मराठवाडा कोकणात दमदार पावसाची हजेरी. राज्यात 74% क्षेत्रावर खरीपाच्या पेरण्या पूर्ण. पीक विम्याला मुदतवाढीची मागणी करणार कृषी मंत्र्यांची माहिती. साखर कारखान्यांकडं 165 कोटी थकबाकी. आणि पुणे जिल्ह्यात पावसाअभावी पिके सुकू लागली. नमस्कार, आता पाहूया सविस्तर वृत्त. दक्षिण कोकणासह विदर्भ आणि मराठवाड्यात जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. मंगळवारी मध्य महाराष्ट्रात पावसाचा अंदाज असून त्यानंतर राज्यातील पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. शनिवारी सकाळपर्यंतच्या 24 तासांमध्ये रत्नागिरी हिंगोलीत अतिवृष्टी झाली तर मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडला. राज्याच्या उर्वरित भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडला. पावसाला पोषक स्थिती निर्माण झाल्यानं गेल्या शनिवारी सकाळपर्यंत दक्षिण कोकणातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात, मराठवाड्यातील जालना, नांदेड, परभणी, हिंगोली जिल्ह्यात आणि विदर्भातील बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, नाशिक, वर्धा, अमरावती जिल्ह्यात अनेक ठिकाणी दमदार पावसानं हजेरी लावली. मात्र खान्देश मध्य महाराष्ट्रात अद्याप जोरदार पावसाची प्रतीक्षा आहे. राज्यात जूनपासून 23 जुलैपर्यंत 509 मिलीमीटर सर्वसाधारण पाऊस अपेक्षित असताना आत्तापर्यंत 508.6 मिलीमीटर पाऊस झाला आहे. गेल्या वर्षी याच कालावधीत 289.2 मिलीमीटर पावसाची नोंद झाली होती. पावसाने हातभार लावल्याने गेल्या वर्षीच्या तुलनेत 2% अधिक म्हणजेच 74% क्षेत्रावर खरीपाच्या पेरण्या झाल्या आहेत. तरीही नाशिकसह अमरावती, नागपूर विभाग
यंदा पेरण्यांबाबतीत गेल्या वर्षापेक्षा मागे आहे. राज्यात गेल्या वर्षी आत्तापर्यंत 72% क्षेत्रावर खरीपाच्या पेरण्या झाल्या होत्या. सुरुवातीला पावसाला विलंब झाल्यानं मूग उडीद ज्वारीच्या पेरण्यांबद्दल प्रश्नचिन्ह तयार झालं होतं. मात्र सोयाबीन पाठोपाठ तूर उडीद मुगाची पेरणी 100% पुढे पोहोचली आहे. भात रोपाच्या पुनर्लागवडीचा वेग मंद आहे. आत्तापर्यंत 34.3% क्षेत्रावर भाताची रोपे लावली गेली आहेत. शेतकऱ्यांच्या दृष्टीने महत्त्वाच्या असलेल्या पीक विम्याला 15 दिवसांची मुदतवाढ दिली जावी अशी मागणी केंद्रीय कृषीमंत्र्यांकडे केली आहे. त्यांनी लवकरात लवकर याबाबत राज्याने प्रस्ताव पाठविण्याचे सांगितले असल्याची माहिती राज्याचे कृषीमंत्री पांडुरंग फुंडकर यांनी शनिवारी अकोल्यात दिली. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठातर्फे आयोजित सत्कार सोहळ्यात ते बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कुलगुरू डॉक्टर रविप्रकाश दाणी होते. कार्यक्रमाला खासदार संजय धोत्रे, आमदार गोवर्धन शर्मा आदी उपस्थित होते. गेल्या वर्षीच्या गाळप हंगामातील सुमारे 165 कोटी रुपयांची देणी राज्यातील साखर कारखान्यांनी अद्यापही भागवली नसल्याची माहिती सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी शनिवारी विधान परिषदेत लेखी उत्तरात दिली. गाळप हंगाम सुरू होण्यापूर्वी ऊस उत्पादकांची देणी भागवावीत अशी मागणी काँग्रेसचे आमदार अनंत गाडगीळ यांनी केली होती. या संदर्भात देशमुख यांनी दिलेल्या उत्तरात म्हटलं आहे की 2016 अखेर 2014-15 हंगामातील 167 कोटी रुपये साखर कारखान्यांकडे थकीत होते. जून 2016 अखेर थकबाकी 165 कोटींपर्यंत घटली. पुणे जिल्ह्याच्या पूर्व भागात असलेल्या टंचाईग्रस्त तालुक्यात पावसाअभावी खरीपाची पिकं सुकायला लागली आहेत. तर पश्चिम पट्ट्यात झालेल्या पावसामुळं भात लावणीची कामं अंतिम टप्प्यात आहेत. 4-5 दिवसापासून जिल्ह्यात पावसाचा जोर ओसरला असून त्यात पिकांच्या वाढीसाठी जोरदार पावसाची आवश्यकता आहे. हवेली, मुळशी, भोर, मावळ, जुन्नर, बारामती तालुक्यांसह जिल्ह्यात गेल्या आठवड्यात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडला. पूर्व भागात असलेल्या बारामती, इंदापूर, दौंड, पुरंदर आणि शिरूर तालुक्यांसह टंचाईग्रस्त भागात जून महिन्यात झालेल्या पावसानं शेतकऱ्यांनी खरीपाची पेरणी केली. जमिनीत ओलावा टिकवण्यासाठी खरीप पिकात खुरपणी, निंदणी व हलकी कोळपणी करावी. मध्य महाराष्ट्र व मराठवाडा विभागात अडसाली उसासाठी रान तयार करून लागवड करावी. आता बघूया कराड कृषी उत्पन्न बाजार समितीचे काही बाजारभाव प्रति क्विंटलचे. काकडी कमाल 700 रुपये, किमान 500 रुपये प्रति क्विंटल. घेवडा कमाल 3,700 रुपये, किमान 3,400 रुपये. कोबी कमाल 1,500 रुपये, किमान 1,000 रुपये. फ्लॉवर कमाल 1,300 रुपये, किमान 1,000 रुपये. हिरवा वाटाणा कमाल 6,500 रुपये, किमान 6,000 रुपये. पावटा कमाल 2,700 रुपये, किमान 2,200 रुपये. भेंडी कमाल 3,000 रुपये, किमान 2,500 रुपये. आले कमाल 2,000 रुपये, किमान 1,500 रुपये. शेवगा कमाल 2,500 रुपये, किमान 2,000 रुपये. कृषी बाजारभाव विषयक अधिक माहितीसाठी www.agmarknet.nic.in किंवा www.msamb.com या संकेतस्थळाला भेट द्या. कोकणात तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. राज्यातील काही प्रमुख शहरांचे तापमान अंश सेल्सिअसमध्ये पुढील प्रमाणे. मुंबई कमाल 26 अंश सेल्सिअस, किमान 22 अंश सेल्सिअस. पुणे कमाल 28 अंश सेल्सिअस, किमान 22 अंश सेल्सिअस. नागपूर कमाल 31 अंश सेल्सिअस, किमान 25 अंश सेल्सिअस.
नाशिक कमाल 28 अंश सेल्सिअस, किमान 22 अंश सेल्सिअस, औरंगाबाद कमाल 26 अंश सेल्सिअस, किमान 21 अंश सेल्सिअस, कोल्हापूर कमाल 27 अंश सेल्सिअस, किमान 22 अंश सेल्सिअस, सांगली कमाल 28 अंश सेल्सिअस, किमान 21 अंश सेल्सिअस, सातारा कमाल 27 अंश सेल्सिअस, किमान 20 अंश सेल्सिअस आणि सोलापूर कमाल 30 अंश सेल्सिअस आणि किमान 22 अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. हवामान विषयक अधिक माहितीसाठी भारतीय हवामान विभागाच्या www.imd.gov.in या संकेतस्थळाला भेट द्या. या होत्या आजच्या कृषीवार्ता. पुन्हा भेटूया पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार. दक्की दक्की, कोणाशी बोलत होता एवढा हसत हसत? अगं शेतकरी कॉल सेंटर, तज्ञांकडून शेतीविषयी सल्ला घेत होतो. सकाळी पण दुपारी पण? अगं शेतकरी कॉल सेंटर सकाळी 6 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत खुलं असतं. रविवारी पण? अगं हो बाई, वर्षाचे 365 दिवस खुलं असतं. कृषी संबंधी समस्यांचं आपल्या भाषेत लगेच समाधान मिळवण्यासाठी पूर्ण भारतातून कोणत्याही फोननं राष्ट्रीय हेल्पलाईन क्रमांक 1800-180-1551 वर संपर्क करा. युरियाचं स्वदेशी उत्पादन 70 लाख टनांपर्यंत वाढवण्यासाठी संमिश्र खतांच्या संयंत्रांची पुनर्निर्मिती करण्यात येत आहे. FCIL ची गोरखपूर, सिंद्री, तलचर आणि रामागुंडम संयंत्र, HFCL ची बरौनी इकाई आणि BVFCL ची नामरूप शाखा. सोन्याहून पिवळं म्हणजे देशात आता निर्मिती होईल केवळ नीम लेपित युरिया, कारण यामुळे होणार शेतकऱ्यांचा फायदाच फायदा. धान्य उत्पादन 10% वाढेल. नायट्रोजन क्षमता 10-15% वाढेल. शेतकऱ्यांच्या हितासाठी मोठं पाऊल, प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना. प्रत्येक शेताला पाणी, प्रत्येक थेंबानं अधिक उपज, सिंचनाचे योग्य उपाय आणि जलसंरक्षणाच्या नव्या तंत्रज्ञानासह वाढणार जमिनीचा जलस्तर. जिल्हा स्तरापर्यंत असतील सिंचन योजना. बिगर सिंचित क्षेत्रापर्यंत पोहोचल्यानं वाढणार उत्पादन. भारत सरकारची भव्य योजना प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना. चंदन असं फक्त नाव घेतलं की समोर येतो तो त्याचा मनमोहक सुवास. आज मार्केटमध्ये गेलो तर चंदनाचे अनेक प्रकार आपल्याला बघायला मिळतात. म्हणजेच चंदनाचे खोड, चंदनाचा वास असलेला साबण, पावडर, अत्तर, उदबत्ती, असे एक ना अनेक नानाविध प्रकार. पण या चंदनाच्या झाडामागे किती मेहनत आहे ते आज आपण जाणून घेणार आहोत. सोलापूर जिल्ह्यातील उत्तर सोलापूर या तालुक्यात राहणाऱ्या ग्रुप कॅप्टन प्रतापसिंह परदेशी यांनी नोकरीमधून रिटायरमेंट घेतल्यानंतर आपला मोकळा वेळ शेती करून व्यतीत करावा असा निर्णय घेतला. घरची 45 एकर शेती असल्यामुळे त्यांना जागेचा प्रश्न नव्हता. फक्त या जागेचा वापर कसा आणि कुठले झाड अथवा पीक घेऊन करावा याचा विचार करत होते.
आणि यातच त्यांना साथ मिळाली त्यांच्या मित्राची, ती म्हणजेच महेंद्र घागरे यांची. आणि 2.25 एकराच्या जागेवर निर्णय झाला तो बहुउपयोगी अशा चंदनाचं झाड लावण्याचा. प्रतापसिंह यांनी महेंद्र घागरे यांच्याशी योग्य ती सल्लामसलत करून चंदनाचे झाड कसे लावावे, ते लावताना रोप लावावे अथवा बी पेरावे, सुरुवातीला आणि नंतर पाणी किती घालावे, त्याची मशागत कशा पद्धतीनं केली जावी, याची सगळी सविस्तर माहिती करून घेतली. हे 2.25 एकर जे शेत आहे त्याच्यामध्ये आम्ही 400 झाडं लावली. गेली 2 वर्ष पाऊस फार कमी होता, तरी आम्ही जिद्दीनं ती वाचवली. पण यावर्षी मात्र पाऊस जवळजवळ नव्हताच, त्यामुळे आम्हाला जास्त पाणी देता आलं नाही, याची मशागत करता आलेली नाही. तरी पण चंदनाची जात अशी आहे की ती झाडं बिन पाण्याची वाढली पण मेली नाहीत. पुष्कळची झाडं आता मी इथं बघतो आहे वाढली आहेत पण ती जिवंत आहेत. ही बघा, काही झाडं ही वाढली नाहीत, यांची पालवी हिरवी आहे आणि पाऊस आल्याबरोबर ती एकदम चमकू लागली आहेत. या झाडांचं वैशिष्ट्य हे आहे की इंग्रजीत जे म्हणतात इन सिटू लागवड, तर ही बियाणं लावून ही झाडं मोठी झाली आहेत, रोपं लावलेली नाहीत. सोलापूर जिल्ह्यातील उत्तर सोलापूर भागात अजून एक नाव आहे, ते म्हणजे महेंद्र घागरे यांचे. याला कारणही तसेच आहे. अनेक अडीअडचणींवर मात करून, आलेल्या प्रत्येक परिस्थितीला तोंड देऊन त्यांनी आयुर्वेदिक चंदनाच्या झाडांची लागवड केली आहे. गेली 10 वर्ष त्यांचं हे कार्य अव्याहतपणे चालू आहे. गेल्या वर्षी पडलेल्या दुष्काळाच्या झळा जशा माणसांना बसल्या होत्या, त्याचप्रमाणे त्या जनावरांना, पशु पक्षी आणि झाडांना देखील बसल्या होत्या. जिथे थेंब थेंब पाण्यासाठी माणूस वणवण भटकत होता, तिथे झाडांचे काय हाल. पण अशाही परिस्थितीमध्ये खचून न जाता पावसाची वाट बघत महेंद्र घागरे यांनी चंदनाची सगळी झाडे जगवली. मी गेले 80 सालापासून जंगली व आयुर्वेदिक वनस्पतीमध्ये काम करतोय. हे सगळं काम करत असताना बऱ्याच लोकांच्या माध्यमातून चंदनावरती कुणी काम केलेलं नाही, पण त्या चंदनाला नावं भरपूर ठेवण्यात आलेली होती. मग बरंच व्यवस्थित झाल्यानंतर मग मी असं ठरवलं की जे काम कुणी केलं नाही ते काम आपण करायचं. मग मी चंदनावरती काम करायला सुरुवात केली. चंदनावरती काम करत असताना बऱ्याच अडीअडचणी आलं, बियाणं गोळा करणं वगैरे हे ते सगळं. मग त्यानंतर आम्ही त्यात यशस्वी झालो. मग बियाणं उगवायला आम्ही यशस्वी झालो. उगवायला यशस्वी झाल्यानंतर आज 12-10 वर्षाची झाडं माझी काही काही ठिकाणी 15-15 फूट उंचीची झालेली आहेत आणि एक एक ठिकाणी 5,000-10,000 अशा माध्यमातून महाराष्ट्रात जो जो 1,000 एकराचं प्लांटेशन माझ्या माध्यमातून झालेलं आहे. हा सोलापूर जिल्ह्यामध्ये हा पहिल्यांदाच प्रयोग आम्ही असा केला आहे की तो बियाणापासून रोपं जागेवर, की जेणेकरून शेतकऱ्यांना स्वस्तात स्वस्तात पडावं, त्यासाठी आम्ही हे मेमध्ये बियाणं जागेवरती सोडलं. बियाणं जागेवरती सोडल्यानंतर हे पावसावरतीच उगवून दिलं.
उगवून दिल्यानंतर आज ही 2 वर्षाची झाडं ही आपल्याला दिसत आहेत. त्यानंतर ह्या वर्षी दुष्काळाचा इतका मोठा ह्या झाडांना हे बसलं की झाडं ही संपूर्ण वाळून गेली होती. आता नुकतीच ह्याला नवीन पालवी फुटली. आम्ही आज अशा विचारात आलो होतो की ही झाडं काढून टाकावी का काय करावी, पण आमचा आळस म्हणून आम्ही ती झाडं नाही काढली. आणि पाऊस पडल्यानंतर ही झाडं फक्त नुकतीच आता बघा ही फुटायला सुरुवात झालेली आहे. तरी शेतकऱ्यांना एक माझं कळकळीचं विनंती आहे की चंदनाची लागवड कराल त्यावेळेस 15x15 लावा. 193 झाडं एका एकरात बसतात. आज एका झाडाची किंमत ही 1.5 लाख रुपये असून एका एकरात 3 कोटीचं वर्ष उत्पन्न हे ते 15 ते 20 वर्षात देऊ शकतं असं मी हे सगळं काम महाराष्ट्रभर करतो. अर्धी झाडे जळून गेली, पाने गळून पडली, पण त्यांनी आशा सोडली नाही. पावसाच्या पहिल्या सरीबरोबरच हिरव्यागार पालवीने यांच्या आशा पुन्हा एकदा जाग्या केल्या. आज सोलापूरमधल्या बऱ्याच ठिकाणांहून महेंद्र घागरे यांच्याकडे लोक चंदनाच्या झाडांची निर्मिती कशा प्रकारे करावी, त्याला कुठले खत घालावे याचे मार्गदर्शन घेण्यासाठी येतात, ज्यामध्ये काही MIDC, MSEB, ग्रामपंचायत, शेतकरी अशा बऱ्याच जणांचा समावेश असतो. की आता जे काय वन खात्याने जे काय 2 कोटी वृक्ष लावायचं जे काय मोहीम घेतलेली त्यामध्ये पण आम्ही चंदनाची किंवा शासनाला आम्ही आता रोपं कशी लावायची, काय लावायची, कुठल्या पद्धतीने कुठं लावायची ह्याचं सगळं आता आम्ही आता जवळजवळ महिनाभर झालं ट्रेनिंग देतो. मग त्यासाठी आमच्याकडे MSEB, CID खातं, इलेक्ट्रिक खातं, MSEBचं खातं, जिल्हा परिषद वगैरे ह्या अशा सगळ्या संस्थांना आम्ही हे मोफत मार्गदर्शन देतो आहे झाडं कशी लावायची आणि कशी वाढवायची. चंदनाच्या झाडाचे जसे अनेक फायदे आहेत तसेच तोटे देखील आहेत. या चंदनाच्या झाडाची तस्करी सर्वात जास्त होत असल्यामुळे त्याची चोरांपासून काळजी देखील तितकीच घ्यावी लागते. आज निवृत्तीनंतर प्रतापसिंह परदेशी यांनी घेतलेल्या योग्य निर्णयामुळे त्यांच्या 2.25 एकराच्या जागेमध्ये 2 वर्षे वयाची ते 15-15 फूट उंचीपर्यंतची 400 चंदनाची झाडे मोठ्या दिमाखात उभी आहेत. अशा बहुगुणी चंदनाच्या झाडांची लागवड त्यांची निर्मिती करण्यासाठी शक्य तितक्या शेतकऱ्यांनी पुढाकार घ्यावा असे आवाहन देखील यावेळी प्रताप सिंह आणि महेंद्र घागरे यांनी केले आहे. आता हे संपूर्ण झाड 2 वर्षाचं असून ह्या झाडांना आम्ही बियाणं लावलं, हे पावसावरती उगवली, ह्यांना ठिबक वगैरे सगळं केलं होतं, पण पाणीच नसल्यामुळे त्या ठिबकचा पण करून उपयोग झाला नाही. तर ही झाडं आमचं असं मत आहे की ही झाडं काय 4 महिने पावसावरती, 4 महिने दैवाऱ्यावरती आणि 4 महिनेनंतर मग मल्चिंग बिल्चिंग करून आम्ही ह्या झाडांची चांगल्या प्रकारची वाढ केलेली आहे. आता हा झाडाचा बुंदा जर बघितला 2 वर्षात किती झाड आणि किती फुटवे आणि ह्याच्या कुठल्याही फांदीला हात लावू नये कृपया करून, कारण जेवढ्या ह्याच्या फांद्या असतील तेवढी त्याची जाडी वाढणार आहे बुंद्याची. आपल्याला उंची न वाढवता ह्याची जाडी कशी वाढवता येईल हे ज्या ह्याच्याकडे आपलं लक्ष दिलं पाहिजे. तर ह्यासाठी कुठल्याही प्रकारच्या फांद्या किंवा पानं हे आपण काढायची नाहीत, हे अशीच ठेवायची. ह्याचं चोरांपासून पण एक संरक्षण होऊन होतं आणि ही झाडं सुरक्षितही राहतात. दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये सुद्धा न डगमगता आलेल्या संकटांशी सामना करून जिद्दीने झाडांना पुन्हा नवी पालवी फुटताना पाहणे हे या दोघांच्या मेहनतीचे फळच आहे. अशा या जिद्दी माणसांना आमचा सलाम.
आमचा पत्ता निर्माता कृषीदर्शन दूरदर्शन केंद्र पुणे. आमचे ईमेल आयडी असे आहे ddkpunekrishi@hotmail.com आणि ddkpunekrishi@rediffmail.com.